हिंगोली रेल्वे स्थानकाजवळ जाणारा पादचारी पूल हा मृत्यूचा सापळा बनला आहे. इथे वारंवार अपघात होत आहेत. या पादचारी पुलाबाबत नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. हिंगोलीतील या पादचारी पुलाचे कठडे तुटले आहेत, त्यामुळे येथून वाहतूक करणं जिकरीचं आणि धोकादायक झालंय. नुकतेच या पुलावर अपघात होऊन दोन शाळकरी मुले गंभीर जखमी झाली आहेत. वाढत्या अपघाताचे प्रमाण लक्षात घेऊन लवकरात लवकर हा पूल दुरुस्त व्हावा अशी येथील नागरिकांनी मागणी केली आहे. शहरातील काही नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. हिंगोली जिजामाता नगर ते आदर्श कॉलेजला जोडणारा जो रेल्वेचा पादचारी पूल आहे त्याचे संरक्षक कठडे मागील 8 दिवसापासून तुटले आहेत. कॉलेजला जाणे येणारे करणाऱ्या बऱ्याच मुलाची वाहतूक या ठिकाणी असते आणि हा पूल जो आहे तो अतिशय धोकादायक बनलेला आहे. हिंगोली रेल्वे स्थानकाचा पदचारी पूल हा धोकादायक बनला असून रात्री त्याचे कठडे तुटल्याने 2 विद्यार्थी जखमी झालेले आहेत. रेल्वे प्रशासनाने तात्काळ दुरुस्ती करून या पदचारी पुलाकडे लक्ष द्यावे अशी नागरिकांची मागणी होत आहे. हिंगोलीवरून MK News साठी सुधाकर वाडवे.